नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण दुधी भोपळ्यापासून एक नाश्त्याची रेसिपी बघणार आहे, जी तुम्ही तुमच्या मुलांना नाश्त्याला देऊ शकता, त्यांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी पण तुम्ही ती करू शकता। अशी ही झटपट अशी नाश्त्याची आणि हेल्दी अशी रेसिपी आहे। कारण आजकाल मुलं भाज्या खायला भरपूर कंटाळा करतात, मग अशा रीतीने तुम्ही ह्या भाज्या त्यांना डोसा वगैरे करून दिला तर ते आवडीने खातात। चला तर मग आपण ती उत्तप्प्याची रेसिपी बघूया। पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। हे रात्रभर तांदूळ मी भिजत घातलेले, 4-5 तास घातला तुम्ही तरी चांगले भिजतात, पण रात्रभर घातले तर परफेक्ट सॉफ्ट होतात। हे बघा 2 तुकडे होतात त्याचे। असे रात्रभर तांदूळ भिजत घालायचे। आता हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे मी। आता पाणी काढून मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत। आता मिक्सरला वाटून घेते मी। अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे। काढून घेते टोपात मी सर्व। असं सर्व वाटून घेतलंय मी। भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते, ते पण मिक्स करून घ्यायचे। आता दुधी आपल्याला किसून घ्यायचंय। आता आपण दुधी किसून घेऊया। आता हा एक दुधी घेतलाय मी। आता एवढा नाही घालायचा आपल्याला, अर्धाच घालायचा आहे। हा खालचा भाग घेते, तो सोलून घेते। जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा सोलून घ्यायचा आहे। एवढा भाग घेते दुधीचा। सोलून घेतला। आता जरा धुते याला परत। आता हा किसून घेते मी किसणीवर। दुधी आपला किसून झालाय। हा एक कांदा पण कापून घेतलाय मी, तो ह्याच्यात टाकायचा आहे। एक चमचा मीठ घेतलंय ते टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी सुटेल दुधीचं चांगलं। दहा मिनिटं झाकून ठेवायचं। हे 10 मिनिटं झाले आहेत। त्याच्यातलं आपण पाणी काढून घेऊया आणि दुधी या पिठामध्ये टाकूया, सर्व पाणी काढून। लागलं तर आपल्याला वरून हे पाणी घालायचं आहे। पाणी काढून घेतलंय मी, त्याच्यात दुधी सर्व टाकलंय। जरा मिक्स करूया। काळी मिरी पूड टाकते मी वाटलेली। दही टाकायचं आहे 2 ते 3 चमचे। कोथिंबीर टाकायची खूप सारी आणि मिक्स करून घ्यायचे सर्व। आता पाणी उरलंय ते पण टाकते मी त्यात आणि मिक्स करून घ्यायचे। आपण झाकून ठेवूया थोडा वेळ, अर्धा तास।
त्याला आपण वरून तडका देऊया. 1 चमचा तेल टाकते मी त्यात. तेल तापलं त्यात 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. मोहरी तडतडली त्यात जिरं टाकायचं. तडतडलं की गॅसची फ्लेम बंद करायचे. त्यात हिंग टाकायचं आहे 1 छोटा चमचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापल्या त्या टाकते. ही फोडणी आपल्याला ह्याच्यात ओतायची. फोडणी ओतून सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व पिठाला व्यवस्थित फोडणी लागली पाहिजे. आता 1 इंच आलं किसलंय ते पण टाकते त्यात. आल्यामुळे खाल्लेलं आपलं जेवण पचन छान होतं, डायजेस्ट होतं चांगलं. आता हे 1 पॅकेट मी इनोचं घेतलं आहे. तुमच्याकडे सोडा असेल तर तो पण टाकलात तरी चालेल. 1 चमचा टाकायचा आहे. हे इनोचं 1 पॅकेट टाकते मी. आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. ॲक्टिवेट होतं इनो. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पिठात. 1 चमचा मीठ पण टाकते. दुधीमध्ये आपण आधीच मीठ टाकलेलं आहे. त्याच्या प्रमाणाने टाकायचं आहे मीठ, अंदाज घेऊन. आता याचे आपण डोसे बनवायला घेऊया. आता हे मी बिडं ठेवलं आहे, बिड्यावर करते. म्हणजे नॉनस्टिक पॅन असेल, नॉनस्टिक पॅनवर केलात तरी चालेल. बिडं आपलं छान तापलं आहे. त्याच्यावर 1 चमचा तेल टाकते मी. आणि हे सर्व तेल कांद्याने लावून घेते सर्व बाजूनी. कांदा असा मधीच कापून घेतला आहे आणि त्याला अशी सुरी लावली आहे मी. त्याच्यामुळे कांद्याचा एक छान अरोमा येतो आपल्या. आणि सर्व साईडने तेल व्यवस्थित लागतं. आता 1 चमचा घेऊन असं मध्ये सोडायचं आहे. थोडंसं अजून टाकते मी. थोडंसं स्प्रेड करायचं आहे. छोटे छोटेच बनवायचे. झाकण ठेवायचं आहे 1 मिनिट. 1 मिनिटाने झाकण लगेच काढून घ्या. छान असे बबल आलेत, बघू शकता. साईडने सुटत पण आलेत ते. आता थोडा मी 1 चमच्यावर तूप टाकते. तुम्ही तेल टाकलात तरी चालेल. तसे उकटते. छान झालंय आपल्या एका साईडने. थोडं वरून सुकं वाटतंय आणि तिथे पण तूप लावते मी. दुसऱ्या साईडने पण आपलं झालंय छान. आता काढूया. 1 चमचा तेल टाकते मी. कांद्याने सर्व लावून घेते तेल व्यवस्थित. 1 चमचा टाकते मी याच्यावर. मला किती पातळ जाड पाहिजे तसे बनवा. त्याला थोडंसं स्प्रेड करते मी. आता हा सांबार मसाला टाकते त्याच्यावर मी चवीसाठी. त्याने एक छान चव येते. तुमच्याकडे पेरी पेरी मसाला असेल तो टाकला तरी चालेल. थोडंसं तूप टाकते आणि झाकून ठेवायचं आहे 1 मिनिट. 1 मिनिट झालं आहे. तर काढूया झाकण. आता हा उकटतोय आपला चांगला उत्तप्पा. त्याला पलटी करूया. या साईडने पण थोडंसं तूप लावून घेऊया. दुसऱ्या साईडने पण झालं आहे छान. आपण पलटूया त्याला. झालं आहे हे. काढून घेऊया. अशी आपली दुधीपासून बनवलेली नाश्त्याची रेसिपी रेडी आहे. सकाळचा ब्रेकफास्ट. उत्तप्पा, डोसा काही बोलू शकता तुम्ही. गरमागरम चहाबरोबर. ही ग्रीन चटणी वाटली मी पुदिन्याची. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक टाकले. थोडंसं आलं आणि 1 चमचा दही टाकून. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.